नागदेवता नमः नमस्करोमि समर्पयामि यज्ञस्थानं समर्पयामि धन्ये समर्पयामि ब्रह्मदेवता नमो नमः नमस्करोमि समर्पयामि धूपं समर्पयामि धूपं समर्पयामि धूपं समर्पयामि वैदिकाज्ञं निवेदनं समर्पयामि काज्ञं निवेदनं समर्पयामि फलानि निवेदनं ब्रह्मणे सा ओ विश्वमयी नमः। मुळगाव गाव आमचो एकदम खेडो गाव आहे आमचो आणि पारंपरीक ही आमची नागदेवताची आमची पूजा नागोबाची पूजा आमची आसा ही पारंपरीक आसा। आमी पुजता आदी आमची शेती आमची आहा आमचो ह्यो मित्र नागदेवता म्हणजे आमचो ह्यो खरोखर मित्र आणि शेती प्रधान आमचो हांगा मुळगांव आमची आसा। शेती भरपूर प्रमाणात पिकताली वयर आमचो परिसर आसलो डोंगर आसलो पण अशा पद्दतीन आमी अजून पर्यंत ते जाणटे कडी केलेले आहात त्याच पद्दतीन आमी नागोबा पुजता आमच्या मुळगांवान सगळे जाण आणि नागोबा आमचो खरोखर आमचो मित्र आयच्या दिसा आमच्या कोण ताका हें करिना म्हणजे मारहाण करिना आणि बरेचशे अजून आमच्या गांवांत टिकलेले आसा हे मुळगांवचे। मुळगांव ही आमची शेती प्रधान आसा आमची रामकृष्ण हरी। श्रद्धा अंधश्रद्धा याच्या पलीकडे जाऊन भारतीय सण हे खास करून उत्सवाचे सण आहेत आणि याला वैज्ञानिक जोडही आहे। आज नागपंचमीच्या दिवशी सगळे कौटुंबिक आपुलकी आणि यातून सगळे जे बाहेर लोक असतात ते आपल्या गावाकडे येतात आणि नागपंचमी उत्सवाने साजरी करतात। खरं तर आज हा सण आहे तो नागाच्या पूजेचा, म्हणजे आज नागाची पूजा केली जाते। नाग हा शेतकऱ्याचा मित्र आणि त्या ज्यावेळी अशा शेतामध्ये भात गहू वगैरे साठवला जातो त्यावेळी उंदीर घुशी वगैरे त्या नागाला सतवतात आणि धान्य खाऊन टाकतात, त्यामुळे नाग हा त्यांना मारून खातो। त्यामुळे नाग हा शेतकऱ्याचा मित्र, त्यामुळे त्याची आज पूजा केली जाते। खरं तर हा उत्सव आपण एकत्र येऊन साजरा करतो। आपली कौटुंबिक जिव्हाळ्याची जी माणसं असतात एकत्र कुटुंबातली आजच्या दिवशी एकत्र येतात आणि आज खोदकाम केलं जात नाही शेतकऱ्याकडून किंवा कापणे वगैरे झाड तोडणे असे कामं केली जात नाहीत। आज एक शांतीचा दिवस असतो आणि हा उत्सव संपूर्ण भारताबरोबर गोव्यामध्ये महाराष्ट्रामध्ये साजरा केला जातो। आज हा गोव्यामध्ये उत्सव पातोळ्या हा एक खास करून पदार्थ बनवला जातो जो उकडीपासून तांदळाच्या पिठापासून किंवा गव्हाच्या पिठापासून बनवला जातो आणि आजच्या सणाचं हा एक खास आकर्षण असतं। सगळी लोक जमतात, एक नागोबा म्हणजे नागाची पूजा केली जाते, मातीचा नागोबा बनवला जातो आणि त्याची आज पूजन केलं जातं आणि संध्याकाळी त्याला अळूच्या खाली ठेवला जातो। असा हा नागपंचमीचा सण सगळ्या आपुलकी देणारा आणि सगळ्या कुटुंबाला एकत्र जोडणारा सण आहे। या सणाच्या सगळ्यांना आपल्याला शुभेच्छा।